नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. तर आता आम्ही आहोत नांदगावमध्ये. आपण चाललो आहे कणकवलीला. तर मित्रांनो, मागच्या संपूर्ण सिरीजमध्ये तुम्ही तरळे टू पनवेलपर्यंतचा जो आपला रस्ता आहे NH-66 4 लेन प्रोजेक्ट त्याची संपूर्ण माहिती घेतली. तर आपण कोलाडपर्यंत गेलेलो. त्याच्या पुढे आपण जाऊ शकलो नाही. तर पुढच्या भागात आपण नक्की जाऊ. तर या भागात आपण माहिती घेणार आहोत सिंधुदुर्गमध्ये किती प्रमाणात काम पूर्ण झालं आहे ते. आपल्या पूर्ण सिंधुदुर्गामध्ये सर्वात जास्त काम झालं आहे. 85 ते 90% काम पूर्ण झालं आहे 4 लेन प्रोजेक्टचं. फक्त जे महत्त्वाचे ब्रिज आहेत सिटीमधले याचं काम फक्त पेंडिंग आहे. तर आता आपण निघालो आहे नांदगाववरून. तर नांदगावला तुम्ही मागे बघितलंत की ब्रिज आहे जो आपला देवगड निपाणी रोडला क्रॉस करतो आहे. तर त्याचं काम पेंडिंग होतं, ते चालू आहे. हा जो आपल्या उजव्या बाजूला भरावाचं काम चालू आहे ते देखील मोस्टली पूर्ण होत आलं आहे. ज्यावेळी आपला ब्रिज पूर्ण होईल त्यावेळी हा रस्ता पूर्ण वाहतुकीसाठी चालू होईल. तर इथून पूर्ण कणकवलीपर्यंत काम झालेलं आहे, पूर्ण ओके. त्याच्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता डिवायडर्स, त्याच्यामधील जी झाडं असतात ते साईडचे संरक्षक कठडे, त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी बस स्टॉप वगैरे आहेत त्या बस स्टॉपचं देखील काम पूर्ण झाले. जे फ्लायओव्हर वगैरे होते, ज्या ठिकाणी भराव होता, अंडर बायपास होते, त्यांचं काम देखील पूर्ण झालेलं आहे. स्ट्रीट लाईट वगैरे देखील चालू झालेले आहेत. तुम्ही जर नाईटला आलात तर तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट गोष्ट होती की साईन बोर्ड्स जे टर्निंगला, त्याच्यानंतर आपल्याला किलोमीटर्सची माहिती देणारे, या सर्वांचं देखील काम पूर्ण झालेलं आहे. काही काही ठिकाणी फक्त सर्व्हिस रोडचं काम बाकी आहे, ते देखील मोस्टली कंप्लीट होईल ह्या पावसाच्या आधी. म्हणजे आपल्याला या पावसाच्या आधी सिंधुदुर्गमध्ये साधारणतः 95% काम पूर्ण झालेलं पाहायला मिळेल. ओव्हरऑल बघता ज्या ठिकाणी डांबरीकरणाचा जो पोर्शन आहे त्या ठिकाणी लेवल आपल्याला अतिशय उत्तम दिसते. पण ज्या ठिकाणी हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे त्या ठिकाणी जरा थोडासा प्रॉब्लेम आहे, जर्क वगैरे बसतात. आणि ज्या ठिकाणी ब्रिज आणि कॉन्क्रीटचा रस्ता हे जॉईन होतात त्या ठिकाणी तर हमखास जर्क पाहायला मिळतात. तर त्याच्याबद्दल जरा विचार केला पाहिजे संबंधित कॉन्ट्रॅक्टरने. त्याच्यानंतर आपण बघू शकता की साईड पट्टी वगैरे आहे त्याचं देखील काम झालेलं आहे. त्याच्यानंतर जे लाईन आउट वगैरे असेल, म्हणजे रोडची सेंटर लाईन असेल, साईड्सच्या लाईन्स असतील, याचं काम देखील पूर्ण झालेलं आहे किंवा काही ठिकाणी ते प्रगतीपथावर आहे. आणि ज्या ठिकाणी जे डिवायडर्स वगैरे होते त्या ठिकाणी देखील साईन बोर्ड्सचं वगैरे काम झालेलं आहे. तर आता आपण नांदगाव सोडून पुढे आलो आहे. आपण थोड्याच वेळात आता बेळण्यामध्ये पोचू. तर ज्या ठिकाणी आता इकडे तुम्ही पुढे बघताय की डोंगर खोदून वगैरे, म्हणजे रस्ता जो आपण खाली बसवलेला आहे त्या ठिकाणी जरा स्लोप जास्त ठेवायला पाहिजे होता, जेणेकरून भविष्यात पावसामध्ये त्या डोंगरची माती खाली येणार नाही ढासळून. मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या माध्यमातून आपण अशा प्रकारचे व्हिडिओ घेऊन येतच असतो. कोकणातील विविध माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि त्याचप्रमाणे आपण सध्या टार्गेट केलं आहे ते मुंबई गोवा महामार्ग, याची जी परिस्थिती आहे, लेटेस्ट कंडिशन, याच्या देखील आपण व्हिडिओ नेहमी घेऊन येतच असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी आजच सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, फक्त रोडचेच नाही, आम्ही अदर देखील व्हिडिओ पोस्ट करतो, कोकणातील माहितीपूर्ण व्हिडिओ, त्यांना देखील असाच प्रतिसाद द्या, हीच आमची एक इच्छा आहे. कारण तुम्ही जेव्हा आम्हाला एखाद्या व्हिडिओला प्रतिसाद देता त्यावेळी आम्हाला देखील व्हिडिओ बनवण्याची ताकद मिळते नवीन नवीन, आणि आम्ही देखील वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो, तुमचा प्रतिसाद देखील आम्हाला महत्त्वपूर्ण आहे. यामागे तुम्ही प्रतिसाद देत होता. तर आता आपण बेळणे सोडून पुढे आलो. या ठिकाणी बाजूला आशिष हॉटेल आहे. तर आता आपण इकडे पुढे हुमरटमध्ये पोचू. तर या पुढे हुमरटमधून कणकवली एक साधारण 6 ते 7 किलोमीटर आहे. तर इथपर्यंतचा रस्ता पूर्ण ओके झालेला आहे. या ठिकाणी आहे सावडाव फाटा. तर ह्याच्या बाजूला तुम्ही उजवीकडे गेलात तर त्या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावडाव धबधबा आहे, प्रसिद्ध असा. हा पावसामध्ये प्रवाहित असतो. त्याच्यानंतर इकडे आता तुम्ही पुढे बघू शकता, या ठिकाणी रस्त्याच्या रिपेअर्सचं काम चालू आहे, बॅरिगेट्स वगैरे लावलेले आहेत. तर हा नक्की विषय म्हणजे आम्ही ज्याचा उल्लेख केलेला की मध्येच जर्क वगैरे बसत आहेत किंवा काही ठिकाणी
रस्त्याला क्रॅक्स वगैरे जाऊन थोडेफार खड्डे पडलेले आहेत, तर त्याचं रिपेअर वर्क चालू आहे. तर ते देखील भविष्यात पूर्ण होईल आणि रस्ता देखील असा होता नाही ॲक्च्युली, कारण हे काँक्रीटच्या रस्त्याला लेवल्स वगैरे जरा प्रॉपर पाहिजे. पण आपल्या सिंधुदुर्गात जरा हा प्रॉब्लेम आहे. बाकी आम्ही आता हल्लीच अक्कलकोटला जाऊन आलो. त्या ठिकाणी पुणे सोलापूर रोडचं काम चालू होतं. त्या ठिकाणी रस्त्याची लेवल एकदम मस्त होती आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉन्ट्रॅक्टर दोन्ही देखील सेमच होते, दिलीप बिल्डकॉन, KCC. तर आता इकडे काय प्रॉब्लेम आहे काय कळत नाही. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही बाजूला भरावाची माती देखील ही थोडीशी ढासळते. ही भविष्यात भरपूर प्रॉब्लेम्स करणार आहेत. आणि मित्रांनो, हल्ली एक प्रॉब्लेम्स काय होत आहेत की ज्या ठिकाणी काम अपूर्ण आहे, आता इकडेच पुढे एक जाणवलीच्या पुढे एक काम चालू होतं. त्या ठिकाणी डायव्हर्जनसाठी पत्रे वगैरे लावलेले होते. तर तब्बल 2 महिन्यामध्ये 3 अपघात झालेले आहेत त्या ठिकाणी. त्यामुळे रोडचं काम पूर्ण होईपर्यंत तुम्ही ह्या रोडने अतिशय सावकाश या, कारण दिवसात असा जास्त प्रॉब्लेम होत नाही, पण नाईटला अंदाज न आल्यामुळे भरपूर ॲक्सिडेंट होतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे पत्रे लावलेले आहेत डायव्हर्जनसाठी. आता ही लेन चालू झालेली आहे, पण काय वेळा काय होतं की एखाद्या ठिकाणी काम चालू असेल तर अशी समोरून वाहने येतात आणि त्याचा लगेच अंदाज येत नाही. त्यामुळे या ठिकाणी भरपूर अपघात होत आहे. त्यामुळे मुंबई गोवा हायवेचं काम पूर्ण होईपर्यंत भरपूर काळजी घ्या. तर आता हल्लीच मागच्या महिन्यात आमचा एक भाऊ याचं निधन झालं अपघातामध्ये. कणकवलीचाच होता, तो रात्री येत होता आणि त्याला पुढे डायव्हर्जन होतं, त्याचा अंदाज आला नाही आणि त्याच्यामुळे त्याचे डायव्हर्जनसाठी बोर्ड लावलेले होते पत्र्याचे, त्याला धडकून त्याचा मृत्यू झाला. तर मित्रांनो, अशा भविष्यात अपघात होण्यापासून तुम्हाला वाचायचं असेल तर सध्या सावकाशच ट्रॅव्हल करा आणि ज्या ठिकाणी समोरून गाड्या वगैरे येत असतील शक्यतो ओव्हरटेक वगैरे करू नका, कारण आपल्याला माहिती आहे दोन्ही लेन चालू आहेत, पण तरी देखील सध्या कोणत्याही बाजूने वाहने येतात. तर या ठिकाणी 1-2 महिन्यापूर्वी अपघात झालेला, यामध्ये 2 मोटरसायकलवाल्यांचा मृत्यू झालेला. त्याच्यानंतर इथूनच पुढे एक 100 ते 200 मीटरवर ट्रकचा देखील अपघात झालेला. त्याच्यानंतर त्याच्यात जरासंच पुढे म्हणजे आपला नीलम कंट्री साईड हॉटेल आहे, त्याच्या अलीकडे एक जाणवलीचा पूल आहे, तर त्या ठिकाणी देखील अपघात झालेला. एक 15 दिवस झाले कृष्णनगरीच्या इथे. तर त्यामुळे भरपूर सावकाश या. तर या ठिकाणी डांबरी रस्ता आहे, त्याचा पॅचअप वर्क केलेला आहे. तर या ठिकाणी लेवल वगैरे चांगली आहे, पण ज्या ठिकाणी कॉन्क्रीट लेन आहे त्या ठिकाणी जरा प्रॉब्लेम आहे. तर हा बघा, हा टर्न, ह्या टर्निंगला हे जे दुभाजक वगैरे लावलेले आहेत, तर या ठिकाणी अपघात झालेला होता. तर तुम्ही पूर्ण पनवेलपर्यंत ट्रॅव्हल केलं असेल तर तुमच्या लक्षातच येईल की ज्या ठिकाणी ब्रिजचं वगैरे काम चालू आहे, छोट्या छोट्या पुलांचं, त्या ठिकाणी असे डायव्हर्जन्स वगैरे केलेले असतात. तर रात्रीचा त्या गोष्टींचा अंदाज येत नाही वाहन चालकांना. तर इथून पुढे रस्त्याचं काम पूर्ण ओके झालेलं आहे. तर आपण आता थोड्याच वेळात कणकवलीमध्ये पोहोचू. या ठिकाणी मस्त आहे, कारण डांबरीकरण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी रस्त्याची परिस्थिती अतिशय उत्तम आहे. तर आपण आता थोड्याच वेळात पोहोचणार आहोत कणकवलीमध्ये. तर इकडे पुढे उजव्या बाजूला नीलम कंट्री साईड हॉटेल आहे, त्याच्याच बाजूला पेट्रोल पंप आहे, त्याच्यात समोर टोयोटा आणि टाटाचे शोरूम आहेत. या ठिकाणी सर्व काम पूर्ण झालेलं आहे. फक्त 1 महिन्यापूर्वी या ठिकाणी जे लप्स होते, म्हणजे ज्या ठिकाणी जर्क बसायचा त्या ठिकाणी थोडंसं रिपेअर केलेलं, पॅचअप वर्क केलेलं होतं. त्यासाठी ही लेन बंद केलेली होती लास्ट मंथमध्ये, आता ती परत चालू झाली आहे. तर आता आपण थोड्याच वेळात कणकवलीमध्ये पोहोचणार आहोत. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि याचबरोबर आमचे अदर देखील व्हिडिओ पाहत जा, कारण आपण मुंबई गोवा हायवेचे परिस्थितीचे व्हिडिओ बनवतच असतो. त्याचबरोबर आपण कोकणातील विविध खाद्यसंस्कृती म्हणजे आपल्या गावठी कोंबड्याचं चिकन वगैरे, त्याच्यानंतर आपली कोकणातील जंगल,
रानभाजी वगैरे यांचे व्हिडिओ देखील आपण बनवत असतो, तर ते देखील नक्की बघा. त्याचबरोबर विविध पर्यटन स्थळांची देखील आपण माहिती घेऊन येत असतो. तर इथपर्यंत काम झालेलं आहे पूर्ण. या ठिकाणी पुढे काम चालू आहे. याबद्दल आपण पुढच्या भागामध्ये माहिती घेणारच आहोत. आपण आता कणकवलीमध्ये पोहोचलो आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल आमचं सबस्क्राईब करा. धन्यवाद.